आजच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री उद्धवजी ठाकरे सर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्याचे मंत्री एन्व्हायरमेंट आणि आपले मेंटर माननीय आदित्य ठाकरे सर, मिनिस्टर ऑफ स्टेट फॉर एन्व्हायरमेंट संजय बनसोडे सर, माजी महापौर किशोरीताई पेडणेकर मॅडम, आमदार सुनील शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं काम सुरू आहे. आमचे ऑनरेबल म्युनिसिपल कमिशनर चहल सर, प्रिन्सिपल सेक्रेटरी मनीषा महेश्कर मॅडम, माझे कोलीग सुरेश ककानी साहेब, जराड साहेब आणि WRIतून आलेले श्रुती, माधव, लुबायना, टकले आणि पत्रकार बंधू भगिनींनो. So today is the culmination of the process which started in August last year. तो मागचे मोर दॅन 6 महिन्यापासून हे सगळं काम जो आहे याच्यामध्ये एक मोठा वाटा आमचे टेक्निकल पार्टनर वर्ल्ड रिसोर्स इन्स्टिट्यूटचा आहे, म्हणून सुरुवातीलाच त्यांच्या मनापासून धन्यवाद. We know of late that we used to think that we should work for our future generations. पण आता आपल्या समोर हे चॅलेंज आहे की हे फ्युचर जनरेशनसाठी नाही, आपली जनरेशनसाठीच आहे. आणि मागच्या काही वर्षापासून आपण जर पाहिला तर मुंबईमध्ये फ्लड्स, स्टॉर्म सर्जेस, सायक्लोन्स, लँडस्लाइड्स, एअर पोल्युशन किंवा हिटिंगचं प्रमाण वाढलेलं आहे. आपला जर हेच एक बघितलं की ग्रीनहाऊस गॅसची इन्व्हेंटरी की ग्रीनहाऊस गॅसचा किती आहे, तर 2019 जो आपल्याकडे आकडा आहे की 23.42 मिलियन, म्हणजे 2.4 करोड टन्स ऑफ कार्बन डायऑक्साईड. आणि आम्ही जर काहीच केलं नाही देन द बिझनेस ॲज युजल प्रोसेस हे जाईल 64 मिलियन, म्हणजे 6.5 कोटी टन्स पर इयर बाय 2050. म्हणजे 30 वर्ष विदिन अवर ओन लाईफ टाईम, not for the next generation, this generation itself, we are going to, when these greenhouse gases are going to increase 3 times, and what we mentioned now, storm surges, floods, heating, air pollution जो आहे, then we can understand what will be the consequences. म्हणून सर हेच टार्गेट ठेवून की आपल्याला नेट न्यूट्रॅलिटी 2050ला कसा करता येईल, आपला क्लायमेट ॲक्शन प्लॅनचा कार्यक्रम सुरू झाला. आणि याच्यामध्ये 6 वर्टिकल्स आम्ही जो आयडेंटिफाय केलेली आहे, राईट फ्रॉम एअर पोल्युशन टू आपले फॉरेस्ट, बायोडायव्हर्सिटी आहे, एनर्जी, बिल्डिंग्स आहे, नंतर फ्लड्स अँड वॉटर मॅनेजमेंटच्या सस्टेनेबल मोबिलिटीचा कसा करता येईल, सस्टेनेबल वेस्ट मॅनेजमेंटचा कसा करता येईल, हे 6 वर्टिकल्स आपल्यासमोर आम्ही ठेवून जो आहे ते काम केलेलं आहे. याच्यामध्ये 24 एक सब सेक्टर्स आहे. ट्रान्सपोर्टचं जर पाहिलं तर हाऊ कॅन वी कन्वर्ट पीपल फ्रॉम ते प्रायव्हेट ट्रान्सपोर्टतून पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये कसं करता येईल. आणि 2025 पर्यंत आपले सगळे 3 व्हीलर्स आहे किंवा ऑटो टॅक्सीज आहे किंवा आपली बसेस आहे किंवा लोकांचे प्रायव्हेट व्हेकल्स आहे, 100% इलेक्ट्रिफिकेशन कसं जाता येईल. तसंच हेच असंच करून आपले 24 सब सेक्टर जो आहे या क्षेत्राचे याच्यावर डिटेलमध्ये आपली प्लॅनिंग झालेली आहे. आता याच्यावर डिटेल चर्चा न करता माझ्या सहकार्यांसोबत चर्चा आहे की इथून पुढे नाऊ इज द चॅलेंज फॉर अस. आणि चॅलेंज जो आहे, महत्त्वाची चॅलेंज की याच्यामध्ये मल्टिपल स्टेक होल्डर्स आहे, विदिन द कॉर्पोरेशन, आउटसाइड द कॉर्पोरेशन. फॉर एक्झाम्पल एनर्जीचा आहे तर आपल्याकडे एनर्जी डिपार्टमेंट आहे, ट्रान्सपोर्टचा आहे तर ट्रान्सपोर्टचा आहे, फॉरेस्टचा आहे, मॅंग्रोव्हचा आहे, तर देर आर डिपार्टमेंट्स आउटसाइड द कॉर्पोरेशन वर्किंग ऑन दॅट. So there are state, interstate, or the national, central government departments, for example, railways आहे, and within the corporation, multiple departments ची coordination, cooperation करून कसा जो आहे आपल्याला पुढे जायचं आहे. म्हणून आपल्यासमोर जो आपला प्लॅनिंग आहे, चॅलेंज आहे की आपली इन्स्टिट्यूशनल कॅपॅसिटी कशी स्ट्रेंथन करता येईल. म्हणजे एन्व्हायरमेंट डिपार्टमेंट जो कॉर्पोरेशनमध्ये आहे त्याला कसं स्ट्रेंथन करता येईल. म्हणून आम्ही पुढच्या काही दिवसामध्येच क्लायमेट सेलचं निर्माण करणार आहे आपल्या कॉर्पोरेशनमध्ये. तसेच आपला झोनल पातळीवर अँड वार्ड पातळीवर स्ट्रेंथनिंग कसा करता येईल. अँड बिकॉज इट इज अँड इंटर डिपार्टमेंटल
between different institutions within the corporation, outside the corporation, state government, central government, and finally जो आहे ते community. म्हणजे आपला जो 72% ऑफ ग्रीन हाऊस गॅसचा वाटा जो आहे ते एनर्जीचा आहे. एनर्जीमध्ये रेजिडेन्शियल बिल्डिंगचा 37% आहे, 27% कमर्शियल बिल्डिंगचा आहे. तर जर 37% रेजिडेन्शियल बिल्डिंगचा आहे म्हणजे लोकांच्या हॅबिट्स, लोकांचा सोलरवर शिफ्ट कसा करता येईल हे द इन्व्हॉल्वमेंट ऑफ द कम्युनिटी, इन्व्हॉल्वमेंट ऑफ पर्टिक्युलरली द व्हलनरेबल सेक्शन्स ऑफ सोसायटी, दोज हू आर गोइंग टू बी अफेक्टेड बाय द क्लायमेट चेंज. सो एक मोठा जो काम आपल्यासमोर आहे. म्हणून in this context, I would like to just mention that's why the importance of the leadership and high priority given by the leadership to this issue. Because of that, we can coordinate, we can cooperate, we can build partnership within corporation, outside corporation, and different agencies. म्हणून मला खात्री आहे की we will succeed because we have already succeeded. If you look at the freedom struggle, which I always quote to my friends, Maharashtra was the leader in the freedom struggle. By the way, before freedom struggle, in the social reform movements, Shah Phule Ambedkar and so many others, Maharashtra again was the leader. After independence, 73rd and 74th amendment, ते खूप उशिरा आली. पण आपल्या राज्यामध्ये सक्षम जिल्हा परिषद अँड म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा निर्माण जो आहे सुरुवातीलाच झाला. अँड वी हॅव सीन द बेनिफिट्स आता जो आपल्यासमोर महाराष्ट्रामध्ये आहे. सो अगेन वी वर इन डिसेंट्रलाइज्ड गव्हर्नन्स, वी वर लीडर्स. आफ्टर द इकॉनॉमिक रिफॉर्म्स 91 नंतर इंडस्ट्रियलायझेशन अँड इकॉनॉमिक ग्रोथ, अगेन महाराष्ट्र इज द लीडर. सो वी हॅव सीन की मागच्या 200-250 वर्षामध्ये ऑन ऑल मेजर इनिशिएटिव्स जो आहे सगळे इनिशिएटिव्समध्ये महाराष्ट्र and मुंबई was the leader. And I am sure taking आपली हिस्ट्री जो आहे, आपला मागच्या 200-250 वर्षाचा इतिहास जो आहे हे पाहून I am 100% confident, sir, and under your leadership, because this is the most important, I again and again say, because when the leadership takes it as a matter of priority, high profile the issue, then I think, and with our history of 250 years or 300 years, I am 100% sure that in this climate change, Maharashtra and Mumbai will be again the leader, not only in India, but in whole of South Asia or probably whole of Asia. Thank you so much. Dhanyavad. Jai Hind. Jai Maharashtra. Thank you, sir, for that address. I would now like to call on to the dais Lubena Rangwala and Madhav Pai from WRI India to have us quickly run through what the Mumbai Climate Action Plan looks like. Good evening, everyone, and welcome to all the dignitaries on the panel, all of you here in the audience. Government of Maharashtra, has shown a lot of ambition on advancing environment sustainability and fighting climate change. And I think with that ambition, it also set this big ambition for Mumbai to be net zero by 2050. And we all know that an ambition needs a plan, right? So that's why this is the Mumbai Climate Action Plan. And the Mumbai Climate Action Plan has been built on scientific data and analysis. There has been a very rigorous consultative process, including interacting with a lot of stakeholders across the city in all the departments of MCGM over the past 1 year. And the idea is also that you are not going to get to net zero by 2050 all of a sudden. So we have set some short term by 2030, medium term by 2040, and long term targets. And of course, all this has been aligned with the ongoing city plans and sector-wise departmental strategies. So as a first step, we were trying to identify the key risks in Mumbai.
And these 5 things, I mean, heat, I think all of us this afternoon already have started to experience heat at unprecedented levels. Floods are a risk that all of us experience in this city. Landslides is also, certain populations really get exposed to a lot of landslides in the monsoon. So these are all, and last 2 weeks actually, PM 2.5 in Bombay has been at least 100 points worse than Delhi. So air pollution is also becoming an increasing challenge for us. So that's the risks. We also try to understand what are our emissions today, what are our greenhouse emissions today. Sanjeev sir also spoke about it, that 80% come from the energy sector, 20% from the transport sector, and 8% from the waste sector, and 90% of those from the energy sector all come from buildings, right? It's the lighting, it's the air conditioning, and these are huge opportunities for us to increase efficiency significantly on it. On transport also, it's mostly from on-road transport emissions, and again, a very big opportunity through electrification, through other ways to reduce on it. So with that, so the whole idea of this was that, we looked at existing and planned projects, and if we do business as usual, again, you will have a 120% increase in emissions, right? But based on this ambitious plan, we can reduce emissions by 72%. And I think essentially what has been done then is that 6 sectors have been identified, and my colleague Lubaina will talk about them in detail to show how we can reduce by 72% by 2050. Thank you, Madhav. Thank you, everyone. So yeah, the 6 sectors we're focusing on is energy and buildings, to integrated mobility and sustainable mobility, sustainable waste management, urban flooding and water resource management, air quality, and urban greening and biodiversity. And these are sectors that we've identified to forward both our mitigation and our adaptation goals for the city. Essentially through 24 priority actions, and this is some of this Sanjeev sir also covered. In the energy and building sector, based on the emissions, what we have identified is decarbonizing the electricity grid and transitioning to clean fuels is absolutely necessary for our city. But in addition, what all needs to be done on building codes is to really promote low carbon buildings, so working on our green building codes and really encouraging passive design in architecture, in the DCRs as well, ensuring that whatever is being built now on is using sustainable materials and really taking into consideration both internal energy consumption but also the impact that people face in terms of thermal comfort. How can some of that be improved through the building codes itself? On the mobility front, really enhancing the transition to and encouraging modal shift towards public transport, really empowering also access to NMT and pedestrian infrastructure, but also focusing on the on-road transport, which is more than 80% of our emissions in the transport sector are coming from on-road. So really working on a zero-emission vehicles transition in the next decade and 2 are critical, and shifting to zero-emission freight as well. In the waste sector, by 2050, what we have aimed for is to completely reduce our landfill waste. So hopefully closing down the landfills in Mumbai, decentralizing the waste management policy, and there is where, a lot of citizen participation needs to come in, really awareness on taking charge and ownership on your own waste, and expediting the remediation and scientific closing of existing landfills. On greening, really looking at the urban realm, really working on permeable surfaces, reducing, urban heat island effect, promoting better access to open spaces, and really focusing on biodiversity. And we already have a biodiversity committee that BMC has put together, and a lot of different partners are part of it. So really making that, expediting action on that.
On air pollution, of course, curbing emissions, improving the monitoring and data availability of information so categoric actions can be drafted, but really also focusing on the community health aspect and really bringing the kind of public health initiatives forward. And the big sector for us is also urban flooding and water resource management, which is very complex because we not only have to work on building flood resilient systems and infrastructure, but really working on water conservation and efficiency, reducing pollution in our cities' natural ecosystems, providing access to safe drinking water, especially in vulnerable communities, which is a huge challenge, especially during the monsoon days when, essential services are cut off. Also working on sanitation, which is a very related challenge for our city, and enhancing the disaster management protocols and making sure that that vulnerable communities really understand what the protocols are and can actually mitigate risks by being part of this. So these are, the 24 goals. And finally, what I would want to kind of conclude on is that 2021 for us was the year of planning, and 2022 marks our many years of climate action starting, now. We've drafted a clear kind of set of actionable climate projects that forward our mitigation and adaptation goals for the city. We're setting up a climate action cell, which will have designated staff to really forward these goals and really bring in the kind of budgetary and institutional and policy reform that is needed to forward these goals. And finally, setting up a data management and monitoring system that can help track progress and really show how we are kind of leading the curve. So with this, I just want to conclude. Thank you very much. And thank you to both Government of Maharashtra and BMC for making us be part of this project and this process. Thank you to C40 for all their continuous support and partnership through this, and to Climate Voices to help us really take some of this to the people and break down this information. So thank you so much, everyone. Thank you, Madhav, and thank you, Lubena, for that. This looks like an exciting plan indeed. Now I would like to invite to the stage Shruti Narayan, who's the Regional Director for C40 Cities for South and West Asia. I would like to thank the Honorable Minister and all the leaders who are present on the dais today in leading this climate action plan. So on behalf of C40, which is actually a network of 97 global cities across the world that have come together on mainstreaming climate action, and Mumbai is one of them. And I would really like to highlight that becoming a member from December 2020 in being able to deliver this climate action plan is absolutely a milestone that no other city we know has achieved, which will inspire not only other cities in India, but globally other similar cities in Global South. So just to highlight that this is one of the most data-driven climate action plans that we have seen, that is really based off a very tangible, measurement of, looking at how different sectors have come together. And I don't want to go into the details because WRI has already highlighted that, how it's very comprehensively looking at the 6 sectors that are absolutely critical. And again, it is something that we have to see that Mumbai has already started the implementation of this plan. So I would also like to thank again the leadership at the state government and the city of coming together in developing such a comprehensive institutional governance framework that has already started implementation. One that will not only inspire Mumbai, but other 42 cities in the state, which have already signed the Race to Zero commitment. And we look forward to actually continuing to work with the state government and the city of Mumbai to seeing how these actions can be then implemented, to looking at how the broad-based benefits can happen to all the vulnerable population that exists in Maharashtra. And I would really like to again thank WRI, Climate Voice, the state government and the city in coming together and developing this comprehensive climate action plan. The important thing also is the fact that in addition to the climate action plan, Mumbai has also started working on several intersectional themes of commitment.
such as Women for Climate. They're looking at, how they can really inspire women in the city to come together and look at climate action, which is really reaching out to a very important stakeholder group. The second is the commitment of, on the Urban Nature Declaration. As WRI highlighted and, Dr. Sanjeev also highlighted that how, we are facing a continuous urban flooding. There is several issues, and this is not something new to Mumbai and Maharashtra. There is already significant effort that have happened on biodiversity preservation here, on looking at how urban flooding can be managed. And Mumbai has actually taken a step forward to make this very public commitment to C40's Urban Nature Declaration, which is something that we're going to monitor and work continuously with Mumbai to see how it can be implemented and rolled out in Mumbai. And lastly, I want to highlight that how we are really, looking at the only way a climate action plan can be implemented is through how, it can be mainstreamed through budget and financing. And we have seen in the last couple of, weeks and months, there has been an allocation to a climate cell, which is absolutely unique, and we must thank the leadership actually on taking that decision to institutionalize something like this. In addition, Mumbai is also a pilot to climate budgeting, which is one of 11 cities across the world. So it's already piloting and leading the way on several new initiatives. And climate budgeting will also be able to showcase how climate can be, become mainstream and part of the municipal budgeting, so that it's not looked at separate, right? We're not at a time when climate, and all the impacts that are happening can be looked as separate. As was highlighted before me, that it's something that we are looking at on a daily basis, right? So we have to start seeing how we can mainstream this. And climate budgeting is going to be something that will really help the city in looking at a holistic framework of financial allocation of budgets to climate and ensuring that this plan that has been developed is implemented. So I would once again like to congratulate everybody here and the minister. Under his leadership, we've been able to actually develop such an ambitious plan that is very, very implementable, and that's already started the implementation. And on behalf of C40, we really look forward to continuing this engagement and seeing how this can really take forward and inspire all the other cities in Global South. So thank you very much. Thank you, Shruti, for those words. I would now like to invite Mrs. Kishori Pednekar, the ex-mayor of Mumbai, to share her thoughts on this. सर्वांना प्रथम नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुंबई वातावरण कृती आराखडा अहवाल अर्थात एमकॅप रिपोर्टचे लोकार्पण करण्याचा कार्यक्रम व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वांचे लाडके आमचे युवा प्रेरणास्थान पर्यावरण पर्यटक राजशिष्टाचार मंत्री महोदय आदित्य उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे राज्यमंत्री संजय बनसोडे सर, त्याचप्रमाणे प्रधान सचिव आमच्या मनीषाताई म्हैसकर, महानगरपालिकेचे सर्वांचे लाडके आयुक्त इकबाल चहल, आमचे सर्वांचे खासदार अरविंद सावंत, आमदार सुनील शिंदे आणि माझ्या समोर असलेले सर्व या संपूर्ण वातावरणाला बदल देण्यासाठी आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. आणि ह्या कार्यक्रमात सहभागी होणं हे माझ्यासाठी खूपच सन्मानाची गोष्ट आहे, कारण अनेक वर्ष या प्रतिकूल हवामानामध्ये आपण सर्व सामना करत होतो, श्वास घेत होतो. आणि प्रथम देशात जगात म्हणायला हरकत नाही एमकॅप अहवाल हा सर्वांसाठी उज्ज्वल भविष्य हा घेऊन जाणारा उन्नत मार्ग जसा आहे तसा हा उन्नतीचा मार्ग आहे म्हणायला हरकत नाही. याच्यावरती काम करणारी सगळी मुलं आहेत. मी आत्ताच मजेनी म्हटलं होतं की जसं आम्ही पूर्वजांनी कोणीतरी आंब्याचं झाड लावायचं आणि त्याची फळं मात्र नंतरच्या येणाऱ्या पिढीला, पण तुम्ही जे काय काम करताय ते सर्वच पिढींना हा एक मार्गदर्शक
आणि चांगला मार्ग म्हणून नये. मी आदित्य साहेबांचे मनापासून आभार मानेन की इतक्या लहान वयात म्हणजे पर्यावरण पर्यटक राजशिष्टाचार मंत्री महोदय आतापर्यंत म्हणजे आघाडी सरकार असलं किंवा आम्ही तर नुसतं ऐकून होतं, पण आज त्या खात्याला आपण चांगला न्याय देणं, ज्या दिवसापासून त्यांनी ती धुरा सांभाळली आहे त्या दिवसापासून त्यांनी तो एक ध्यास घेतला आणि कुठल्याही परिस्थितीत या मुंबईचा, या महाराष्ट्राचा जो श्वास आहे तो मोकळा आणि स्वच्छ कसा लोकांना देता येईल याकडे त्यांचा संपूर्ण ध्यास लागलेला आहे. जर आपण आता पाहिलं, सरासरी तापमान 2 अंशांनी सेल्सिअसमध्ये वाढ झालंय. म्हणजे आपल्याकडे 35, 36, अगदी 38 झालं तरी आपण थोडा सहन करत होतो. पण आत्ताचं गेल्या वर्षीचं जर आपण एप्रिल मेचं तापमान पाहिलं तर मला वाटतं 42च्या पुढे गेलं होतं. आणि मग जर आपण नागपूर वगैरे पाहिलं तर मला वाटतं ते रस्ते असतील ना डांबराचे ते वितळतच असणार. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर हे सगळं होणार असेल तर योग्य वेळी आणि योग्य दिशा देणारे मंत्री महोदय आदित्य ठाकरे आणि संजय बनसोडे यांचा आभार मानावा लागेल. एमकॅप अहवाल तयार होण्यापूर्वीच मुंबई महानगरपालिकेने केंद्र आणि राज्य सरकारच्या सक्रिय पाठिंब्याने, खरं म्हणजे आजच्या घडीला जर बघितलं तर मी उद्धवजी साहेबांचा पण आभार मानेन, येतीलच ते आता थोड्या वेळात, की प्रत्येक गोष्टीवर त्यांचं लक्ष आहे. 2 वर्षाचा कोविड काळ म्हणजे साहेब बसले महापौर म्हणून आम्ही बसल्यानंतर जेमतेम 1.5 महिना गेला असेल आणि कोविड हा जागतिक महामारी ही आल्यानंतर स्वस्थ न बसता आपला महाराष्ट्र सगळ्याच दृष्टीने पुढे नेला. त्यातलं हे महत्वाचं काम आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणूनच हे एमकॅप अहवालाची 6 फोकस क्षेत्र आहेत. म्हणजे फोकस आहे, इमारती आहे, एकात्मिका आहे, गतिशीलता आहे, शाश्वत कचरा व्यवस्थापन आहे, शहरी हरित आणि जैविक विविधता, हवेची गुणवत्ता यासारखं शहर आणि पूर जलसंसाधन व्यवस्थापन, ह्या 6 गोष्टी तिथे आपल्याकडे मेन्शन आहेत. दरवर्षी 2 ते 3 वादळे येतात आणि त्या वादळांमध्ये जी काही हलाखीची परिस्थिती निर्माण होते, अर्थातच ते निसर्गाचं वादळ म्हणजे नाव निसर्ग असलं तरी येणाऱ्या निसर्गातनं तयार होणारी वादळं ही जरी आपण पूर्णतः थांबवू नाही शकलो तरी त्याचा येणारा जोर आणि त्याचा लागणारा जो कालावधी आहे लवकरचा तो आपण थांबवू शकतो. आणि ते आपण मानवी याच्यामध्ये संपूर्ण घेऊन काहीतरी मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या नव्हे उद्या देशाच्या जगाच्या श्वासाला गुणवत्तापूर्वक श्वास देण्यासाठी जी सुरुवात आहे ती पहिली माझी महानगरपालिका आहे की तिचा विचार आता जगात आणि देशात होऊ शकतो, ती माझी महानगरपालिका. त्यामुळे त्याचाही मला अभिमान आहे. या संपूर्ण याच्यामध्ये हा जो काही कृती आराखडा आहे हा काय आज केला आणि उद्या गप्प बसलं असं होणार नाही. पिढ्यानपिढ्या आता हा कृती आराखडा चालू राहणार आहे. त्याच्या नवीन नाविन्य शोधलं जाईल. आणि आमचे जे दोन्ही मंत्री महोदय हे तरुण असल्यामुळे आपल्या सर्वांना त्यांच्या वयाच्या आणि त्यांच्या असलेल्या कामाचा वेग बघता सगळ्यांना त्याचा फायदा मिळणार आहे. मी ह्या पिढीला म्हणजे आत्ताची आदित्य साहेबांची पिढी आहे खरंच मनापासून धन्यवाद देईन. कारण अनेक लोक या संपूर्ण याच्यामध्ये दम्याने इतके त्रस्त असतात, तो आता हळूहळू कमी होईल. त्याबद्दल तुमच्या संपूर्ण कृती मुंबई वातावरण कृती आराखडा अहवाल अर्थातच एमकॅप यांना मी सर्व टीमला मनापासून धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. Dhanyavad, madam. I would now like to invite Mrs. Manisha Maiskar, the Honorable Principal Secretary for the Department of Environment and Climate Change, Government of Maharashtra, to the stage.
Namaskar. Honorable CM Sir, Shri Uddhavji Thackeray, who has joined us online for this important program and whose central belief and motive in governance is that of sustainable development. Minister for Environment, Climate Change, Protocol and Tourism, Shri Adityaji Thackeray, who is now being regarded as an international icon of climate action and something that we are so proud of. He is incidentally, or maybe not so incidentally, also the architect of this NCAP. Our dynamic Minister of State, Shri Sanjay Bansode sir, who is the department's strong feet on ground. Dynamic Municipal Commissioner Chahal sir, I always say this to Chahal sir that he truly has the Midas touch. Whatever he touches is bound to come out good and successful. Kishori Tai, respected Arvind Savanji, Sunil Shindeji, friends from WRI, C40, all my colleagues and friends. When I joined this department, something I always like to mention, when I joined this department, the image of this department, या विभागाची अशी इमेज होती की EC देणारा विभाग आणि consents देणारा विभाग. There was nothing much to this department other than its regulatory role which the department was then doing. But when I joined the department in, I guess, July of 2020, and the same evening I went to meet the minister, he told me three things which, as IPCC told us just a year later, turned out to be completely prophetic. That evening conversation which we had at Varsha, he said three things, which is exactly what the IPCC report also says. He said that day that the climate change is for real, which is what the IPCC report also says, that all the debate as to whether it is real or not is over. Climate change is here. Climate change, once upon a time, used to be considered as something which is happening in Antarctica or in the low-lying islands of Pacific. But now every Mumbaikar, every person who resides in Maharashtra, in India, or in fact anywhere across the globe has experienced first-hand climate change. So the second thing he said was climate change is here. And the third and the most important thing which he said was the time to act is now, if it was not a decade back. And I think this NCAP, for which we have all gathered today, is yet more indication that the time to act for climate action is now. On the department, so far as the department is concerned, the department has launched and is currently successfully implementing the Maji Vasundhara Abhiyan, which aims to bring the 5 elements of nature together, which is Prithvi, Agni, Jala, Vayu, and Akash. This is the second year of this Abhiyan in the state, and the Abhiyan has taken strong roots in just 2 years of its implementation. Yet another important initiative which the department took under the minister's guidance is what we like to call bringing the child close to the nature and the nature close to the child by formulating the Maji Vasundhara syllabus, which will be introduced in the primary and secondary schools of Maharashtra from hopefully the coming year onwards. After the IPCC report was unveiled in August-September of 2021, our minister was very keen that we made a detailed presentation to the cabinet of what what IPCC meant and also its impact on Maharashtra. We were a little worried as to how such a long presentation to be made to the cabinet. But on a very happy note, the cabinet was not only very attentive at the presentation, but at the end of it, the cabinet approved what we call the MCCC, the Maharashtra Council for Climate Change, which is headed by Honorable Chief Minister and which has the Deputy Chief Minister as its Deputy Chair. In the presentations which happened earlier,
it was shown that in order to effectively achieve carbon neutrality, several sectors need to work together. And therefore, though Environment Department is somehow interested with the task of ensuring climate action, it is in fact the several other departments of the government or the state who need to act together in cohesion. And therefore, this MCCC, which was entirely the minister's idea, something which was approved and welcomed by the cabinet, has now become the central core focus of Maharashtra's effort at carbon neutrality. We all know that our Honorable Prime Minister has announced the year 2070, but what our minister told us was that 2070 is the year when the last state of the country will become carbon neutral, so that the country will achieve net neutrality. But states such as Maharashtra need to begin earlier, need to begin carbon neutral obviously much earlier than 2070. And therefore, I think as soon as this budget session is over, the department would be presenting before the MCCC several pathways, several possible pathways and several possible deadlines of maybe 2040, 2050 and 2060. And then it is for the MCCC which has to decide one date as a deadline. Much like the presentation mentioned, in Maharashtra's roadmap to carbon neutrality, we also have broadly the same 6 sectors. The first, of course, and the most important sector for achieving or even thinking of carbon neutrality is the road or the path to decarbonizing power, and therefore the role of Energy Department becomes very important. The second is transport, much like your presentation said, where we say that the future of transport is electric, shared, public transport and non-motorized transport. Industry has to ensure clean air and clean water. Agriculture and allied activities have to evolve, develop and implement sustainable practices. We have to make our cities livable. And the 6th element, which we in fact learned from our visit to Glasgow, was the whole element which we like to call build, wherein as you build, as the economy continues to grow and new buildings continue to be built, every building material which goes into the building needs to have a low carbon footprint, needs to be green, and needs to be, wherever possible, of sustainable material. So these are our 6 verticals of the Maharashtra's roadmap towards carbon neutrality. Very soon, the state of Maharashtra through MCCC will be deciding on a deadline by which the state continues to, by which the state would decide on a deadline. But I'm very happy that the BMC, as always, has been the leader. And therefore, congratulations, Chahal sir, and congratulations, WRI, and all of my colleagues who have worked towards this MCAP. I think what Mumbai has done is the need of the hour. And in fact, 43 of our Amrut cities, in the Government of India's terminology, every city with the population of more than 100,000, 1 lakh, is called Amrut city. So in fact, all 43 cities, Amrut cities, have joined the global race to zero. And Chahal sir, I think you have shown all the other 42 cities a way. And we hope that just as Mumbai has come up with MCAP, all the other Amrut cities will come up with a plan. In fact, MPCB and the state government is facilitating working out of first the GHG inventory and secondly a roadmap of carbon neutrality for each of these states, for each of these cities, and an agency also has been appointed in working towards this. And lastly, I would just like to say that the time for climate action is truly now, if it was not the past decade. We have all come here today, all are like-minded, all are passionate about climate action. And in order to ensure our own survival and the survival of our, so it is really speaking not the survival of our Mother Earth. The Mother Earth will continue to survive any which way.
The thing is, we need to survive along with Mother Earth, which is what climate action is all about. I would once again like to congratulate Mumbai, the city of Mumbai and the Mumbai Corporation for coming up with this MCAP. And I would like to congratulate our minister also for his leadership in this MCAP. And it is not for nothing that when we went to Glasgow for COP26, as all of you know, COP26 was essentially a gathering of countries, their prime ministers and their environment ministers. Very few sub-national leaders attended the conference. And out of that, very few could make a strong statement of climate action at the Glasgow conference. And I'm very happy to share with all of you something that all of you already know, that Maharashtra and our environment minister was awarded the Inspiring Global Leadership Award for all the steps that the state of Maharashtra, along with the city of Mumbai, is taking up towards climate action. And therefore, I think when we meet probably a year from now to assess the work which MCAP has done in its first year, we would also be in a position to present similar climate action plans of all the 43 Amrut cities of Maharashtra, and certainly the climate action plan for achieving net neutrality of the state of Maharashtra. Thank you so much. Thank you, ma'am. I would now like to invite Dr. Iqbal Singh Chahal, the Honorable Commissioner for BMC. आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे सर, आदरणीय आदित्य ठाकरे सर, आदरणीय संजय बनसोड सर, आदरणीय माजी महापौर महोदया, आपले लोकप्रिय खासदार अरविंद सावंत सर, माननीय आमदार श्री सुनील शिंदे सर, उपस्थित सर्व मान्यवर, सर्व माझे अधिकारी आणि सर्व प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडियाचे माझे बंधू, मी इथे आवर्जून सांगू इच्छितो की आज MCAP जो आहे, मुंबई क्लायमेट ॲक्शन प्लॅन, देशामध्ये सर्वप्रथम मुंबईला का लॉन्च होतो आहे, इतर देशामध्ये एकही राज्यामध्ये आजपर्यंत लॉन्च का होऊ शकला नाही, याचं मुख्य कारण आहे आपले आदरणीय मुख्यमंत्री महोदयाची लीडरशिप आणि आदित्य ठाकरे सरांची विजन. कारण वर्षानुवर्ष आपण ऐकतो 2005ला जेव्हा मुंबईला फ्लड झाले तेव्हापर्यंत आपण डेली चर्चा करतो की क्लायमेट चेंज होतो आहे, परंतु मागचे 15 वर्ष म्हणजे 2020 पर्यंत 2005 ते 2020 लीडरशिप आपल्याला विजन मिळू शकली नाही. आणि ॲज अ ब्युरोक्रॅट आपला नेहमी वी आर इम्प्लिमेंटिंग अथॉरिटीज, परंतु विजन हॅज टू कम फ्रॉम लीडरशिप. आय एम व्हेरी फ्रँक टू से दॅट विजन कॅन ओनली कम फ्रॉम लीडरशिप, नॉट फ्रॉम द ब्युरोक्रेसी. So that leadership came right from the day when I became municipal commissioner Mumbai. मे 2020ला जेव्हा मी महानगरपालिका ॲक्ट झालो तेव्हा जुलै ऑगस्ट 2020 मध्ये मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांकडे गेलो की आपला 2015 पासून मुंबईचे जे काही वाढीव वॉटर सप्लाय स्कीम आहे त्यासाठी आपला DPR प्रकल्प आपला अहवाल रेडी आहे आणि गारगाई आणि पिंजाल धरण आपल्याला नवीन करायचे आहे, ज्यासाठी जवळपास 5 लाख झाड आपल्याला कट करावे लागतील. त्यावेळीच आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी मला आदेश दिला की आपण जर हे 5 लाख झाड कापून आणि पाईपलाईन्स तयार करून नवीन धरण केले, ज्याची आपल्याला ऑलरेडी सर्व DPR रेडी होता आणि आपल्याला माहित आहे की ड्रिंकिंग वॉटर प्रोजेक्टसाठी एन्व्हायरमेंट क्लिअरन्स सुद्धा लागत नाही, फक्त टेंडरिंग स्टेजवर कामाला होता ते. आणि बरेच लोकांचा इंटरेस्ट होता की आपण लगेच टेंडर काढायचा, कारण ते 2700 कोटीचा प्रकल्प होता. परंतु एक क्षणभरात आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आपण एवढे जर झाड कापले तर याच्यावर पर्यावरणावर याचा परिणाम होणार आहे आणि क्लायमेटवर ॲडव्हर्स इम्पॅक्ट होईल. त्या क्षणीच माननीय मुख्यमंत्री महोदयाने ते प्रकल्प रद्द केला. म्हणजे की जरी आपण आज MCAP लॉन्च करतो आहे, याच्या लॉन्च खरोखरी याचे इम्प्लिमेंटेशन जुलै 2020ला सुरू झाला होता.
याशिवाय त्याच वेळी जेव्हा आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने लगेच त्याआधी आरेचा एक मोठा क्षेत्र रिझर्व्ह फॉरेस्ट डिक्लेअर केला, एक मुंबईसाठी परमनंट कायमस्वरूपीचा एक लंग तयार केला, अन्यथा टप्प्याटप्प्याने तो गेला असता. सो दिस वॉज लिडरशिप. आता आदरणीय आदित्य सरांनी जे काही विजन दिला, जरी आज 2022 मध्ये आपण लॉन्च करतो आहे, परंतु डिसेंबर 2020 मध्ये जेव्हा आदित्य सरांनी इंडिव्हिज्युअली त्यांची जे खासगी टीम आहे महानगरपालिकाच्या त्याच्यामध्ये काय सहभाग नव्हता, त्यांनी लिडरशिप आणि विजन दाखवली आणि C40 सिटीशी पत्रव्यवहार करून मुंबईला C40 मध्ये सामील करून घेतला. आणि आपण 97 जे काही C40 सिटीज आहेत त्याचे आपण डिसेंबर 2020 मध्ये आपण सभासद झालो, तेव्हापासून माझं लक्षात आलं की आता नाव थिंग्स आर गोइंग टू हॅपन. आणि त्यानंतर जरी वी आर लॉन्चिंग टुडे, बट आय एम व्हेरी हॅपी टू से की आज महानगरपालिका मुंबई अंतर्गत 40,000 कोटीचे प्रकल्प चालू आहे. दे आर आयदर इन प्रोग्रेस और दे आर अबाउट टू स्टार्ट इन नेक्स्ट 2 or 3 months. हे 40,000 कोटीचे प्रकल्प आहे, ज्यामध्ये 13,000 कोटीचा मुंबई कोस्टल रोड, याच्यामुळे कार्बन इमिशन कमी होईल, मोबिलिटी वाढेल, सिग्नल फ्री ट्रॅफिक होईल. याशिवाय 21,000 कोटीचे STPs, जेव्हा आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने ते धरण रद्द केले, असा निर्णय झाला की आता मुंबईच्या जवळपास 24 मिलियन MLD पाणी आपण सीवेज वॉटरला आपण पोर्टेबल करू, आणि त्या वी विल रिसर्क्युलेट दॅट वॉटर इन 80 रिझर्व्हर्स ऑफ मुंबई. आणि त्यासाठी आपण 21,000 करोडच्या आता येत्या 2 महिन्याच्या आत आपण ते वर्क ऑर्डर इश्यू करतो आहे सीवेज ट्रीटमेंट प्लांटचे. विल द फर्स्ट सिटी जिथे एवढा मध्ये मोठी क्षमताची आपण 21,000 कोटीचे आपण सीवेज ट्रीटमेंट प्लांट एकच वेळी सुरू करतो आहे. याशिवाय आपण डिसॅलिनेशन प्लांट मोठा 2,000 कोटीचा सुरू करतो आहे, ज्याच्या आता प्री फिजिबिलिटी स्टडी आता टेंडरिंग स्टेजवर प्रकल्प येतो आहे. IDE कंपनीशी आपण करार केला, तिथे सुद्धा आदित्य सरांनी पुढाकार घेतला विथ गव्हर्नमेंट ऑफ इस्रायल. आणि आता डिसॅलिनेशन प्लांट सोलर बेस्ड हे आल्यानंतर सुद्धा आपलं ते झाड कापण्याची आणि नवीन धरण करण्याची गरज भासणार नाही. याशिवाय आता कालच आदित्य सरांनी जे काही भूमिपूजन केला ते आपला गोरेगाव मुलुंड जो लिंक आहे, जिथे आपण 20 मिनिटात आपल्याला प्रवास करता येईल, सध्या आपला 1.25 तास 1.5 तास लागतो, ते सुद्धा जवळपास 7,000 कोटीचा टनल वगैरे इथं मोठा प्रोजेक्ट आहे. दॅट ऑल्सो वी आर इश्युइंग वर्क ऑर्डर्स इन नेक्स्ट 60 days टाइम. सो याशिवाय जे काही BEST मध्ये आदित्य सरांनी निर्णय घेतला की वी विल नाव कन्वर्ट 50% ऑफ द फ्लीट ऑफ BMC इंटू इलेक्ट्रिक बाय 2023 अँड एंटायर फ्लीट बाय 2025. हे सुद्धा एक मोठा पाऊल आहे या डायरेक्शनमध्ये. अशा प्रकारे मुंबई महानगरपालिका अंतर्गत आपण सोलर प्लांट सुरू करतो आहे, 80 मेगावॉट सोलर जनरेशन, हायड्रो जनरेशन सुरू करतो आहे. दीज ऑल ग्रीन एनर्जी. सो हे जर आपण सर्व प्रकल्पाचा आपण जर एक अंदाज घेतला, these projects put together are more than 40,000 crore rupees. So although we are launching it today, but I would practically say that this 40,000 crore investment already stand launched, which is working towards making Mumbai climate resilient. आणि याशिवाय I would like to make a commitment here की जरी आज आपण लॉन्च करतो आहे, BMC आणि आमची टीम कुठे कमी पडणार नाही. We will show that we can be the best, and I assure you, sir, that nowhere you'll find us lagging. Thank you very much. Thank you, sir. I would now like to invite Shri Sanjay Bansode, the Honorable Minister of State for Environment and Climate Change, Government of Maharashtra. मुंबई वातावरण कृती आराखडा अहवालाचं लोकार्पण सोहळ्याला उपस्थित आपल्या सर्वांचेच लाडके नेते, या महाराष्ट्राचे एक कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, पुढचं महाराष्ट्राचं भविष्य आणि आमचे सर्वांचे नेते पर्यावरण मंत्री आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित मुंबईचे लोकप्रिय खासदार माजी मंत्री आदरणीय अरविंदजी सावंत साहेब, माजी महापौर
किशोरी पेडणेकर मॅडम, आमदार सुनीलजी शिंदे साहेब, मुंबई महानगरपालिकेचे ज्यांनी करोनामध्ये हे मुंबई वाचवली ते महानगरपालिकेचे कमिशनर चहल साहेब, सुनीलजी शिंदे आमदार, आमचे जराड साहेब आहेत, आमच्या डायनामिक प्रधान सचिव आमच्या मनीषाताई महेशकर मॅडम, या ठिकाणी जराड साहेब आहेत, लोकेशजी चंद्रा साहेब आहेत, संजीव कुमार जे आहेत, सुरेश काकाणी साहेब आहेत, आणि आमचे पर्यावरण विभागाचे डेप्युटी सेक्रेटरी ज्यांनी माझी वसुंधरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलंय ते बोबडे जे आहेत, आमचे हे टकले जे आहेत, आणि सर्वच या ठिकाणी मान्यवर. आपण सर्वजण जाणतोच सध्या आंतरराष्ट्रीय पातळीवर सर्वाधिक चर्चेला जाणाऱ्या विषयापैकी एक म्हणजे वातावरणीय बदल आणि त्यांच्या भविष्यातील दुष्परिणाम हा आहे. यापूर्वी आदरणीय मनीषा मॅडमनी जी सांगितलं की पर्यावरण हा विषय फारसा सरकारमध्ये महत्त्वाचा मानला गेला नव्हता, परंतु गेल्या 2 वर्षामध्ये राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे डायनामिक लीडर ज्यांनी पर्यावरणाविषयी ज्यांना आवड आहे ते आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली शासनाने पर्यावरण विभागाच्या अतिशय गांभीर्याने दखल त्या ठिकाणी घेऊन त्याचं त्या ठिकाणी काम त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. या सुरुवातीलाच 2 वर्षापूर्वी या विभागाचं नाव त्यांनी त्या ठिकाणी बदल केला. त्या नाव बदलामध्ये पर्यावरण आणि वातावरणीय बदल असं करून त्यांनी त्या कामाची त्या ठिकाणी सुरुवात केली. आमच्या विभागाचे मंत्री आदरणीय आदित्य ठाकरे साहेब यांच्यासह आमची संपूर्ण टीम वातावरणीय बदलाचे दुष्परिणाम रोखण्यासाठी शक्य त्या सर्व उपाययोजना या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. या प्रयत्नाचा एक भाग म्हणून मुंबईसह सर्व मोठ्या शहराचा वातावरणीय कृती आराखडा त्या ठिकाणी ते तयार करतायत, केला जात आहे. आज मुंबई वातावरण कृती आराखड्याचे लोकार्पण हे या दृष्टीने पडलेले अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे असं मी या ठिकाणी मी मानतो. मित्रांनो, मुंबई हे जागतिक दर्जाचं शहर आहे. असं म्हटलं जातं की मुंबई कुणाला उपाशी झोपू देत नाही. त्यामुळे रोजगाराच्या निमित्तानं मुंबईची लोकसंख्या सातत्यानं वाढत आहे. भौगोलिक परिस्थितीचा नेहमीच सामना करावा लागणाऱ्या मुंबईला समुद्राची वाढणारी पातळी आणि हवामान बदलामुळे निर्माण होणाऱ्या समस्यांना समोर त्या ठिकाणी जावं लागत आहे. या पार्श्वभूमीवरच मुंबईने C40 सिटीज नेटवर्क आणि वर्ल्ड रिसोर्स इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया यांच्या तांत्रिक सहकार्याने मुंबई वातावरणीय कृती आराखडा तयार करायला घेतला आहे. यानुसार मुंबई शहर हे माननीय आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वांसाठी सुरक्षित, आरोग्यदायी आणि सर्वसमावेशक शहर असावं यासाठी ते सातत्याने त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. याचप्रमाणे आदित्य साहेबांनी आम्हा सगळ्यालाच म्हणजे डिपार्टमेंटच्या सगळ्याला सूचना केल्यात की जसं मुंबई शहराचा तुम्ही आराखडा तयार केलाय तसं इतरही शहराचा आराखडा तयार करून त्या शहराच्या गरजेप्रमाणे वातावरणीय बदलाच्या दुष्परिणामांना रोखण्यासाठी उपाययोजना त्या ठिकाणी केल्या जाणार आहेत. हाती घेतलेलं हे काम अवघड जरी असलं तरी अशक्य नक्कीच नाही, कारण राज्य शासन आणि नागरिकांच्या एकत्रित प्रयत्नातून या दुष्परिणामांना रोखण्यात आपण यशस्वी ठरू. विविध राज्यासह देश आणि जागतिक पातळीवर पुन्हा एकदा जसं करोनामध्ये आपलं मुंबई शहर आणि राज्य आघाडी घेऊन लोकांचे जीव वाचवले, तसं हे पर्यावरणामध्ये सुद्धा एक मार्ग दाखवणारं राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब आणि आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मार्ग दाखवणारं राज्य ठरू असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो. परत एकदा मी मुंबई क्लायमेट ऍक्शन प्लॅनला माझ्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. येथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Dhanyavad, sir. I would now like to invite Shri Aditya Thackeray, the Honorable Minister for Environment and Climate Change, Tourism and Protocol, Government of Maharashtra. थँक्यू. इथे उपस्थित असलेले सगळे पर्यावरण प्रेमी आणि मुंबईकर आणि स्क्रीनवर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरेजी,
आज खरं तर इथे आम्ही एक मुंबई क्लायमेट ॲक्शन प्लॅन हे लॉन्च करण्याच्या निमित्ताने आलेलो आहेत आणि मुंबई महानगरपालिकेचं खास अभिनंदन करण्यासाठी सगळे इथे जमलेलो आहोत. किशोरीताई पेडणेकर, आपण आत्तापर्यंत परवापर्यंत आता टर्म संपेपर्यंत आपण महापौर होतात, आपलं देखील अभिनंदन. आणि चहल साहेब, आपलं देखील अभिनंदन. आपण आता प्रशासक देखील आहात. तसेच इथे उपस्थित असलेले संजीव कुमारजी आहेत, काकणी साहेब आहेत, लोकेश चंद्रजी आहेत आणि BMC मधले अर्थात दुसरे दोन AMC म्हणजे वेलुरुसू साहेब आहेत आणि अश्विनी मॅडम आहेत, यांचं देखील अभिनंदन. खरं तर गेले 2 वर्ष आपण बघत आहोत की कोविड हा एक मोठं संकट आपल्या जगावर आलेलं आहे आणि कोविडचा सामना देत असताना आपण अर्थात लसीकरण असेल, मास्किंग असेल, ह्या सगळ्या गोष्टी करत करत 2 वर्षात इथपर्यंत पोहोचलेलो होतो आणि हे एक महासंकट होतं. ते अजून देखील आहे. कदाचित मी बघतोय काही आज बातम्या वाचत होतो, आपले आकडे जरी कमी असतील, 50च्या खालती आपण जरी असलो तरी जगभरात काही स्पाइक्स अजून आलेले आहेत. 4थी लाट, 5वी लाट, ह्या लाटा तर किती मोजायच्या आणि कशा टक्कर द्यायच्या, मला वाटतं ह्याच्यावर आपण एक मोठा विचारविमर्श करणं गरजेचं आहे आणि ते आपण करत आहोत. पण हे सगळं होत असताना कोविडला जरी एकदम सायंटिफिक उत्तर जरी नसेल तरी देखील काही ठराविक ह्याच्यात उत्तरं आहेत. ते म्हणजे आपण सगळी काळजी जी घेत आहोत, जसं मी सांगितलं, डबल वॅक्सिनेशन असेल, बूस्टर असतील, मास्किंग असेल, ह्या सगळ्या गोष्टी करत आहोत. पण दुसरा एक जगाला भेडसावणारा प्रश्न मोठा आहे, तो म्हणजे क्लायमेट चेंज, वातावरणीय बदल. आजचं जर उदाहरण घेतलं तर सकाळी जेव्हा आम्ही काही उद्घाटनं करत होतो, भूमिपूजन करत होतो, अक्षरशः चक्कर येईल असा उन्हाळा सुरू झालेला आहे. होळी देखील अजून झाली नाहीये तरी आज सकाळी मी बघत होतो 38, 39, 40, म्हणजे उच्चांक किती गाठायचा हा एक मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि तो प्रश्न आपल्याला पडलेला आहे, वातावरणी बदलायला नाही पडलेला आहे. आत्ताच जर मुंबई 40 पर्यंत पोहोचत असेल तर तुम्ही विचार करा, एप्रिल, मे, जून जोपर्यंत पावसाळा होत नाही तोपर्यंत काय वातावरण असेल आपल्याकडे. तशीच थंडी देखील होती, कधी नाही अशी मला वाटतं फेब्रुवारीमध्ये, जानेवारीमध्ये आपल्याला स्वेटर घालायला लागत होती, अशी मुंबईत थंडी. परवाकडे इथेच बाजूला असताना धोधो पाऊस सुरू झाला, पण विजा चमकायला लागला. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना कुठे ना कुठे मला जाणवायला लागलं की आपण क्लायमेट ॲक्शनवर काम करणं खूप गरजेचं आहे. ऑफकोर्स ह्याच्यात मी काही एकटा नाही, ह्याच्यात आमचं पूर्ण खातं सोबत काम करत आहे. मी आहे, संजय बनसोडेजी आहेत, आमचे जराट साहेब आहेत, मनीषा म्हैसकर मॅडम तर लीड करतच आहेत, आमचे बोबडेजी आहेत, पूर्ण टीम आहे आणि पूर्ण एक जी यंग इंटर्नची टीम आमच्यासोबत काम करत आहे. त्यांनी ठरवलं की ज्या काही जागतिक संस्था असतील, मग C40 आहे सोबत, त्यांच्याबरोबर काम करत आहोत. त्यांच्यासोबत तर प्रत्येक दिवशी आम्ही वेगळे गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करत आहोत. क्लायमेट बजेटिंग असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, ह्याच्यावर आपण काम करत आहोत. रेस टू झिरो देखील त्यांच्यासोबत आपण काम करत आहोत. आणि चहल साहेब, आपण कदाचित महाराष्ट्रातले आणि देशातले पहिले एवढं डिटेलमध्ये क्लायमेट ॲक्शन प्लॅन बनवणारी शहर आहोत. पण आपल्या मुंबईनंतर आता इतर शहरांकडून आमची अपेक्षा वाढलेली आहे. पुणे आहे, ठाणे आहे, नागपूर आहे, नाशिक आहे, सोलापूर आहे, संभाजीनगर आहे, कोल्हापूर आहे, या शहरांकडून देखील, कारण 43 शहरं आपण रेस टू झिरोमध्ये घेतलेली आहेत. या 43 शहरांमधलं जर लोकसंख्या बघितली तर 6.5 कोटी ही लोकसंख्या आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या अर्ध्याधिक लोकसंख्या या अमृत शहरांमध्ये राहते. आणि जर लोकसंख्येचे कंपॅरिझन करायचं असेल तर कदाचित फ्रान्स किंवा जर्मनी एवढी लोकसंख्या आपली ह्या अर्ध्या म्हणजे 51% जे अर्बनाइज महाराष्ट्र आहे त्याच्यात राहते. म्हणजे तुम्ही विचार करा, ठीक आहे, एक आपण एवढं 43 शहरं असतील, 51%, 52% जे आपलं महाराष्ट्र अर्बनाइज झालेलं आहे, त्याची एक थ्रेट परसेप्शन जर बघितली, क्लायमेट व्हलनरेबिलिटी बघितली तर जास्ती आहेच. पण तेवढी ऑपॉर्च्युनिटी देखील आहे, संधी देखील आहे आपल्याला. तुम्ही विचार करा, जर फ्रान्स किंवा जर्मनी एवढ्या लोकसंख्येने क्लायमेट ॲक्शनवर विचार करणं सुरू केलं, क्लायमेट ॲक्शन इम्प्लिमेंट करायला सुरू केलं, तर तुम्ही विचार करा ह्या देशात आणि ह्या जगावर आपला इम्पॅक्ट किती असू शकतो. आणि म्हणूनच ती संधी बघून आपण हे क्लायमेट ॲक्शन प्लॅन्स लॉन्च करायला लागलेलो आहे. मला वाटतं मुंबई जसं पहिलं आहे तसं इतर शहरांचं देखील क्लायमेट ॲक्शन प्लॅन आपण लॉन्च करू. पण मुंबईने जो लीड घेतलेला आहे, जसं मला वाटतं संजीव कुमार साहेब आपण देखील सांगत होतात की महाराष्ट्राने प्रत्येक चळवळीत अग्रेसर पाऊल टाकलेलं आहे. मग सामाजिक चळवळ असेल, राजकीय चळवळ असेल, जे राजकीय बदल घडवायचे असतील स्वातंत्र्याच्या आधी किंवा आता, पण महाराष्ट्र नेहमी अग्रेसर राहिलेलं आहे. आणि तसंच वातावरणीय बदलची जेव्हा एक लढा आपण देत आहोत, मानवता म्हणून आपण देत आहोत, सगळे एक जगभरातून देत आहोत, वेगळ्या शहरांनी एकत्र आलेले आहेत, वेगवेगळे संस्था आलेल्या आहेत, वेगवेगळे राज्य, देश सगळे एकत्र आल्यानंतर मला हेच बघायला मिळतं की महाराष्ट्र हा अग्रेसर राहिलेला आहे. WRIचे आज लुबैनाजी आहेत, माधवजी आहेत, त्यांचं देखील मी अभिनंदन करतो, कारण त्यांच्या टीमनी पूर्णत्व आम्हाला मदत केलेली आहे. ग्राउंड झिरोपासून आत्तापर्यंत जी काही मदत, जे काही रिसोर्सेस असतील, स्टेक होल्डर कॉन्फरन्सेस असतील, हे त्यांनी केलेलं आहे. आणि हे महत्त्वाचं एवढ्यासाठीच आहे कारण मुंबईत
प्रत्येक घटक राहतात, वेगवेगळे समाज राहतात, सगळे भाषा बोलणारी लोक राहतात. आणि हे जर आपल्याला क्लायमेट ऍक्शन लोकांपर्यंत न्यायचं असेल तर क्लायमेट ऍक्शन किंवा क्लायमेट मिटिगेशन असेल, रेझिलियन्स असेल, अडॅप्टेशन असेल, हे त्यांच्या भाषेमध्ये सोपं करून आपल्याला सांगणं गरजेचं आहे. मागच्याच अधिवेशनाच्या काळात आम्ही सगळ्या जे आमचे आमदार महोदय आहेत त्यांच्यासाठी विधान भवनात एक अधिवेशन घेतलेलं, एक वेगळं सेशन घेतलेलं. आणि क्लायमेट चेंज नक्की काय आहे, त्यांच्या गावापर्यंत कसं पोहोचतंय, त्यांच्या शहरांपर्यंत कसं पोहोचतंय, ह्याच्यावर थोडा विचार विमर्श झाला. आणि आता आमचा विचार हाच आहे की खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, सगळे लोकप्रतिनिधी ह्यांना सगळ्यांना घेऊन थोडा आपण विचार करणं अजून गरजेचं आहे की नक्की क्लायमेट ऍक्शनमध्ये आपण पुढे कसं जाऊ शकतो. आपण देखील जसं काम करत आहात, आपण काही काही ठिकाणी जे मी बघतोय 10 वर्ष आपण सगळे सोबत जातो. जव्हार मोखाड्याचा भाग असेल, पालघरचा असेल किंवा इतर महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, ह्या सगळीकडेच 2011-12 ची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती ह्याच्यात खूप मोठा फरक आहे. म्हणजे जर आपण बघितलं असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, जिथे जिथे पूर होते, जिथे जिथे दुष्काळ होते 2011-12 मध्ये, 16-17 मध्ये पूर यायला लागलेले आहेत. छोटी छोटी ढगफुटी, पण ती देखील खूप गांभीर्याने घेण्यासारखी आहे. मुंबईत तर मला माहिती आहे, जेव्हा जेव्हा मुंबईत मोठा पाऊस होतो, गेल्या वर्षी तर 3 वादळ येऊन गेली. पण मुंबईत 2015-16 पासून आतापर्यंत मी बघतोय, प्रत्येक वेळी मी जेव्हा जातो तिथे बीएमसीला, तेव्हा तिथे 250 मिलीमीटरहून जास्ती, 300 मिलीमीटरहून जास्ती हा 2-3 तासामध्ये पाऊस पडायला लागतो. आणि मग हा पाऊस पडल्यानंतर अर्थात पाणी तुंबायला लागतं, कधी कधी छोटे पूर येतात. मग त्याच्यात आपल्या 2 बाजूनी काम करायला लागतील. एक आहे मिटिगेशन, दुसरं अडॅप्शन. मी आज जास्ती वेळ घेणार नाही, कारण मुख्यमंत्री महोदयांचं आपल्याला ऐकायचं भाषण, त्यांचं विचार ऐकायचे आहेत, कारण ते खऱ्या अर्थाने आपल्या देशात क्लायमेट लीडर आहे. आरेचं जंगल असेल, 808 एकरचं जंगल, म्हणजे कदाचित कुठच्याही दुसऱ्या व्यक्तीने 808 एकर मुंबईसारख्या शहरात लँड बँक म्हणून बघितलं असतं आणि त्याला स्पेशल डेव्हलपमेंट झोन वगैरे काही टॅग देऊन आपण वेगळं काहीतरी केलं असतं तिथे. पण ह्या मुख्यमंत्री महोदयांनी तिथे जंगल घोषित केलं, बायोडायव्हर्सिटी म्हणून घोषित केलं. आणि जे मीडियामध्ये जे काही माझे काही ओळखीचे आहेत, ठराविक मित्र आहेत, त्यांनी मला फोटो पाठवले. परवा देखील जिथे कारशेड होती तिथे 2 बिबटे फिरत होते. आणि म्हणून त्याच्यावर पण आपण लवकर निर्णय घेणारच आहोत, काही अंतिम टप्प्यामध्ये आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आपण बीएससीचं पूर्ण एक इलेक्ट्रिफिकेशन करत आहोत. लोकेश चंद्र साहेब इथे आहेत, त्यांनी लीड घेतलेलं आहे. 900 ते 1100 मला वाटतं इलेक्ट्रिक डबल डेकर बसेस असतील, 3,500 बसेस आहेत, त्याला इलेक्ट्रिफिकेशन असेल, पुढचे 7,000 बसेस इलेक्ट्रिफिकेशन असेल. तसंच खूप काही गोष्टी आपण करत आहोत. 10 कॉन्झर्वेशन रिझर्व्ह, 2 रामसर साईट्स आहेत, मॅनग्रोव्ह मला वाटतं 11,000 हेक्टर आपण साधारण 13 महिन्यामध्ये मॅनग्रोव्हच्या ह्याच्यात आणलेल्या सेक्शन 20 मध्ये. ही परत खूप मोठी गोष्ट. तुम्ही विचार करा, 11,000 हेक्टर म्हणजे किती झाली. आणि हे चालू राहणार आहे काम, हे आपल्याला काम चालू ठेवायचंय. पण ते सगळं होत असताना मी एकच बघत असतो की आपलं DP 2034 असेल, आपलं बजेट असेल, आपल्या ज्या इतर सर्वसाधारण गोष्टी ज्या असतात किंवा महापालिकेचे जे काही कामं करण्यासारखी असतात, म्युन्सिपल कमिशनर म्हणून असतील किंवा महापौर म्हणून असतील, सर्व दिवसात जे कामं करत असतात, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट असेल, STP असेल, कचरा कुंड्यांचं असेल, फुटपाथचं असेल, इलेक्ट्रिफिकेशनचं असेल, हे सगळ्याला क्लायमेट रेझिलियन्स कुठे ना कुठेतरी जोडलेलं होतं. मग नक्की करायचं काय ह्याच्यात? तर मार्ग जर आपल्याला पुढे न्यायचा असेल तर जसं आपल्या डिरेक्टिव्ह प्रिन्सिपल स्टेट पॉलिसी आहे की नक्की त्याला त्या अनुषंगाने आपण जे कायदे बनवत असतो, आपले कर्तव्य असतील, आपले अधिकार असतील, त्याच्यातून येत असतात. तसंच क्लायमेटसाठी आपल्याला एक डिरेक्टिव्ह प्रिन्सिपल पाहिजे होतं. आजचं जे हे डॉक्युमेंट आहे MCAP, मुंबई क्लायमेट ऍक्शन प्लॅन, ह्याच्यात 2 व्हीलर्स पासून रिक्षापर्यंत असेल, आपलं सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट पासून असेल, स्टॉर्म वॉटर ड्रेनेज पर्यंत आहे, आपलं फुटपाथ पासून BST बस पर्यंत आहे, आपले हायराईज सोसायटीमधून झोपडपट्ट्यांपर्यंत मॅनेजमेंट कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या स्टेक होल्डर्सना आपण एकत्र करून ह्याच्यात आणलेलं आहे. आपल्याकडून मला हीच अपेक्षा आहे, सगळे पर्यावरण प्रेमी इथे सगळे माझे मित्र आणि ओळखीचे बसलेले आहेत, मीडियामधले आहेत. एवढंच सांगेन की आजचं हे जे डॉक्युमेंट आहे हे खूप महत्वाचं आहे. MCAP हे कदाचित पुढच्या 30 वर्षामध्ये 20 वर्षामध्ये सर्वात महत्वाचं डॉक्युमेंट ठरू शकतं. कारण जेव्हा जेव्हा आपण बघतो की कधीतरी पूर येतोय, कधीतरी लँडस्लाईड होते, कधीतरी पाऊस जास्ती पडतो, कधीतरी ढगफुटी होते, कधीतरी दुष्काळ येतोय, ह्या सगळ्याचं कारण एकच आहे. आपण रिपोर्टिंग करत असता, आम्ही राजकीय मंडळी जाऊन तिथे जी काही मदत करण्याचा प्रयत्न करतो, इंटरव्हेन्शन करण्याचा प्रयत्न करतो, हे करत असतो. पण याचं कारण एकच आहे, वातावरणीय बदल. ह्याला वेळेत ओळखून ह्याला आळा कसा घालायचा आणि दुसरं म्हणजे ह्याला अडॅप्ट कसं करायचं, ह्याच्यावर आज आपण जे डॉक्युमेंट रिलीज करत आहोत. पुन्हा एकदा मी मुंबई महानगरपालिकेचं अभिनंदन करतो. आणि ह्या डॉक्युमेंटच्या इम्प्लिमेंटेशनसाठी जे काही तुम्ही स्टेप वाईज इम्प्लिमेंटेशन करणार आहात, एकदम कॉन्क्रीट प्लॅन किंवा ग्रीन कॉन्क्रीट प्लॅन हा आपण जो केलेला आहे, त्याच्या इम्प्लिमेंटेशनमध्ये कुठेही अडथळे येणार नाही.
ह्याची आम्ही काळजी घेऊ आणि जो जो सपोर्ट लागेल तो प्रत्येक पावली आम्ही देऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you, sir, for that energizing speech. I would now like to welcome the chairman of the MPCB, the AMC, the general manager of BEST, our friends from WRI and C40 to come on stage and unveil the report in the presence of the Honorable CM. Yes, so, okay. Honorable CM will unveil the report and we will also have an unveiling right here. Thank you, everyone. Dhanyavad. I would now like to request the Honorable Chief Minister of Maharashtra to give his address. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर आणि ऑनलाईन उपस्थित असलेले सर्व मान्यवर, पत्रकार बांधवांनो, भगिनींनो, सर्वप्रथम मी मुंबई महानगरपालिका आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचं पर्यावरणीय बदल विभाग म्हणजेच आदित्य आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतोय. याचं कारण असं की हा जो विषय आहे तो विषय हा आपल्या निरोगी जगण्यासाठी जरी आवश्यक असला तरी विकासाच्या दृष्टीने म्हणण्यापेक्षा जगण्याची जी काही आपली धावपळ चालते आणि त्या जगण्यासाठी ज्या आपल्याला सुविधा लागतात त्या सुविधा निर्माण करण्यासाठी जी आपली घाई आणि वेग गती वापरतो त्यावेळेला सर्वात दुर्लक्षित असलेला हा विषय आहे आणि तो विषय म्हणजे पर्यावरण. साहजिकच आपल्याला वेळोवेळी अनुभव आलेला आहे की निरोगी जगण्यासाठी एक ज्याला हेल्दी ऍटमॉस्फिअर म्हणतो त्याच्यात वातावरण हे आलंच आणि हे वातावरण नुसतं आपण बोलत असतो. अनेकदा चर्चा होतात, परिसंवाद होतात. आपण आता जसं अनेक वक्त्यांनी आपलं मत व्यक्त केलं, विषय मांडले. आदित्य दुसरं बोलताना म्हणाला की काही दिवसांपूर्वी थंडी होती, म्हणजे कोणालाही सांगून खरं वाटणार नाही की आजचं तापमान आणि गेल्या महिन्यातलं मुंबईतलं तापमान याच्यामध्ये किती फरक पडलेला आहे. गेल्या वेळेला जेव्हा थंडी पडली होती तेव्हा मुंबईकरांना थोडी थंडी पडली तरी बरं वाटतं, लगेच स्वेटर बाहेर काढतो आपण. नाहीतर सदा सर्वदा घाम गाळणारी आणि घाम पुसणारी मुंबई आहे, श्रमिकांची मुंबई आहे. मग ते करत असताना आपण सुविधा पाहिजे. चर्चा करताना सर्वच करतात की काय बाबा किती उन्हाळा आहे, किती पावसाळा आहे, अशी कंटाळा आला, किती धोधो पाऊस पडतोय, उन्हाळा म्हणजे आता सोसवत नाही. मग आपण कोणतरी ज्या चार चौघांवर तज्ञ असतात ते सांगतात त्याचं कारण माहिती तुम्हाला काय कारण काय? हे ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट चेंज म्हणजे काय नेमकं, कशामुळे आपण थोपवता येणार नाही पण त्याची तीव्रता कमी करू शकतो. मग ते चर्चेचा अंत असा होतो की कोणीतरी केलं पाहिजे. कोणीतरी म्हणजे कोणीच नाही. आणि नेमका हाच मुद्दा जो मी महापालिकेचं आणि या विभागाचं अभिनंदन केलं ते याच कारणामुळे की कोणीतरी करेल, कोणीतरी करावं असं न करता आम्ही करतो, मी सुरू करतो असं म्हणून पहिलं पाऊल टाकणारी ही आपली मुंबई आहे. या देशातलं पहिलं हे महानगर आहे आणि हे महानगर देशाचं आर्थिक केंद्र जरूर आहे पण त्याचबरोबरीने पर्यावरणीय बदल
आणि त्याचे होणारे आपल्यावरती दुष्परिणाम ते कसे थोपवता येतील किंवा त्याची तीव्रता कमी कशी करता येईल हे करणारं, त्या दृष्टीने नुसती चर्चा नाही तर कृती आराखडाही नाही तर कृती करणारं हे पहिलं शहर आहे. म्हणून मी मुंबईचं आणि सर्व आपल्या सहकार्याचं एक मनापासून अभिनंदन केलं आहे. मुंबई आर्थिक केंद्र म्हटल्यानंतर मुंबईकडे आजवर सगळ्यांचं लक्ष हे सोन्याचं अंड देणारी कोंबडी म्हणूनच गेलेलं आहे. मुंबईमध्ये काय नाहीये, मुंबईमध्ये सगळं आहे. आता हे सगळं आहे हे मुंबईला वरदान आहे का मुंबईला शाप आहे याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. कारण दिवसागणिक वस्ती वाढते आहे. वस्ती वाढते म्हटल्यानंतर त्यांना पुरवणाऱ्या सुविधा अपुऱ्या पडायला लागलेल्या आहेत. मग सुविधा देताना कुठे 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 काय काय करता येईल, रस्ते आपल्याला करावे लागत आहेत. कारण ही धावती मुंबई आहे, कधी न झोपणारी मुंबई आहे. आता कधी न झोपणारी आणि धावणारी मुंबई या मुंबईला मग विजेचा प्रश्न आला, धावणाऱ्या मुंबईला पाण्याचा प्रश्न आला, रस्त्याचा प्रश्न आला. मग रस्ते बांधले पाहिजेत, मग पाणी पुरवठ्यात वाढ झाली पाहिजे. आणि म्हणून आयुक्त महोदयांनी जे सांगितलं की आपण गारवे आणि पिंजाळ हे गेल्या अनेक वर्षापासूनचा आपला हा एक विषय होता की मुंबईला 24/7 हे पाणी हे दिलंच पाहिजे, देणारच तिथे कुठे मागे हटणार नाही. पण ते नेमकं द्यायचं कुठून, मग देताना आपण मिळवणार काय आहोत आणि गमावणार काय आहोत हा नेहमी विचार केला पाहिजे. मिळवायचं जरूर आहे, पाणी मिळवायचं जरूर आहे, पण पाणी मिळवताना आपण नेमकं गमावणार काय आहोत हे ठरवणं, ह्याचा विचार करणं हा फार महत्वाचा आहे. पाणी मिळवण्यासाठी जर आपण निरोगी आयुष्य गमावणार असू तर मग त्या पाण्याचा उपयोग काय. आणि म्हणूनच गारवे आणि पिंजाळ याचा पुनर्विचार करताना आपण आपल्याला लाभलेला हा मोठा समुद्राचा पाण्याचा साठा आहे, खूप मोठा, त्याचा उपयोग काय नाही करायचा. डिसॅलिनेशन जर जगात आणि आपल्या देशातही इतरत्र काही ठिकाणी त्याचा अवलंब होत असेल तर मुंबईने का नाही करायचा. आणि मला याही बाबतीत सांगायला आनंद होतोय की आपण समुद्राचं पाणी पिण्यायोग्य करण्यासाठी नुसता विचार करून थांबलेलो नाही तर त्या दृष्टीने पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. आणि येत्या काही वर्षातच आपल्याला मुंबईचं पाणी हे आपण पिण्यायोग्य करू शकणार आहोत. आता आजचा हा जो कृती आराखडा आहे तो कृती आराखडा ज्याला आपण शाश्वत विकास म्हणतो. आता शाश्वत विकास ही काय भानगड आहे, कारण आपण म्हणतो ना आम्हाला सबका साथ सबका विकास. आता विकासाच्या पुढे जाताना विकास हा घाई गर्दीचा नको, विकास हा मुळावरती येणारा नको, तर तो शाश्वत पाहिजे. शाश्वत म्हणजे काय, तर पर्यावरणाला धोका निर्माण न करता पर्यावरणाची कमीत कमी हानी किंबहुना नाहीच पर्यावरणाची हानी न होऊ देता आपण दीर्घकालीन टिकणारा असा हा विकास करण्याची आवश्यकता आहे. आणि हा विकास करताना साहजिक आहे की मी आता बाकीच्या गोष्टींवरती काही बोलत नाही, पण विकास करताना आपल्याला लाभ काय मिळणार आहेत आणि दुष्परिणाम त्याचा विचार करणं गरजेचं आहेच. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की गेल्या वर्षीच एक उत्तरेकडचं धरण हे बांधलं गेलं होतं जरूर, काही वर्ष त्याचा वापरही झाला, पण गेल्या वर्षी पाऊस आणि एवढं सगळं काय तिकडे नैसर्गिक आपत्ती आली की धरणच वाहून गेलं. मग काय ते विकासाचा अर्थ आहे, काय मिळालं पदरात, म्हणजे खर्चापायी खर्च झाला, मनुष्यबळ कामी आलं आणि पर्यावरणाची हानी झाली. मग काय पदरात पडलं, तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला विकास नेमका कशासाठी पाहिजे, काय करायला पाहिजे. आणि तो करताना जसं माझ्याकडे आता कृती आराखडा पडलेला आहे सगळे समोर, याचं आता आपण अनावरण केलं. काय काय करण्याची गरज आहे, कार्बन डायऑक्साईड किंवा म्हणजे काय अपारंपरिक ऊर्जा, एकूणच काय की तापमानात होणारा बदल, त्याच्या बदलामध्ये आपल्याकडे काही मदत होऊ न देणं हे आपलं कर्तव्य आहे. मग इलेक्ट्रिक वाहनांचं धोरण असेल, घनकचऱ्यांचं व्यवस्थापन असेल, अपारंपरिक ऊर्जेचं असेल, पाण्याची सोय असेल. कारण मला आठवते की जेव्हा आम्ही कलानगरला राहायला गेलो, मी अनेकदा सांगितलेले, आज पुन्हा एकदा सांगतो, तो काळ होता 65-66 साल आणि आम्ही राहायला गेलो म्हणजे मी लहान होतो तेव्हा. चौफेर पसरलेली खाली होती, काहीच नव्हतं, म्हणजे मँग्रोव्ह तीव्र. आज तिकडे तीव्र किती शिल्लक राहिले ते आपण पाहतो आहोत. आम्हाला त्यावेळेला लोक चिडवायचे की कुठे, कारण तेव्हा आम्ही दादरला राहत होतो, शिवाजी पार्क. हे दादर म्हणजे मुंबई सोडून जंगलात राहायला गेले. ही 66 सालची गोष्ट. आज तिकडे काय झालं बघा, मुंबईतीलच नव्हे तर देशातील
नाहीतर मला असं वाटतं जगातील सर्वात महाग असलेल्या जमिनींपैकी एक जमीन ही माझ्या कलानगरच्या बाजूला झालेली आहे, बाजारटोला कॉम्प्लेक्स. धारावी म्हणजे नुसती आशियातली सर्वात मोठी झोपडपट्टी, आज ते धारावीला किंमत आलेली आहे. हा एक विकासाचा भाग झाला, विकास होतोय, पण त्याच्यासाठी जे काही आपण गमावलं त्याचा जर विचार केला तर मोठ्या प्रमाणावरती असलेले मँग्रोव्ह आपण गमावले. त्याचा दुष्परिणाम काय झाला? केवळ कलानगरची इतकी गोष्ट म्हणून नाही मी सांगत, मुंबईचाच विकास करताना आज मुंबईमध्ये सगळीकडे जंगल उभं राहत आहे, पण ते कॉन्क्रीटचं जंगल आहे. आरेचं जंगल वाचवलं हे काय मी कोणाला उपकार नाही केले, मी माझं कर्तव्य केलं. मी अस्सल मुंबईकर म्हणून आणि राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या राज्याच्या आणि मुंबईकरांच्या हिताचं जे काय आहे ते मी केलं आणि यापुढे सुद्धा मी करणारच, जरूर करणार. त्यांना सुविधा पण देणार, पण त्यांचं आयुष्य हे निरोगी आणि आनंदी कसं राहील हे पाहण्यासाठी जी जी पावलं उचलली लागतील ती मी बेधडक उचलणार. आणि मग पुन्हा या विषयाकडे वळताना तेव्हाच जे मी माझं बालपण सांगत होतो, आपल्याला सगळ्यांना म्हणजे आपण सुद्धा काय आता एकदम बाहेरून मुंबईत आलेलं नाहीये, पण आपलं लहानपण जरी आठवलं तर पहिला पाऊस पडला की पहिल्यांदी मातीचा सुगंध दरवळायचा. तो सुगंध येतोय कुठे आता? मातीचा सुगंध येतोय कुठे? पहिला पाऊस एक झिमझिम वळवाचा पाऊस असेल किंवा त्याच्यानंतर पावसाळ्याची सुरुवात व्हायची, ती सुरुवात झाल्यानंतर एक छान मातीचा असा सुगंध यायचा. आता मातीच राहिलेली आहे मुंबईमध्ये, संपूर्ण कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, डांबरीकरण झालेलं आहे आणि मग पाण्याची तुंबातुंबी सुरू झालेली आहे. कारण पाणी शिरपायलाच जाणार नाहीये, मातीच नाही राहिली शिल्लक. मग याला विकास पाण्याचा का? मग जे पाणी मुंबईत जमिनीत शिरपत होतं ते लोकांच्या घरात शिरायला लागलं. 2005 साली जो पूर आला, अनेकांच्या घरात पाणी शिरलं, माझ्याही घरामध्ये शिरलं होतं. म्हणजे नेमकं पाणी आलं कुठून? ढगफुटी होते, जरूर होते, ती मानलीच पाहिजे. म्हणजे कारण ढगफुटी झाल्यानंतर अनपेक्षित आपल्याला काय होतं, एक इशारा मिळतो, अतिवृष्टीचा इशारा. पण त्या अतिवृष्टीचं प्रमाण कोणीच ठरू शकत नाही, ढगफुटीचं प्रमाण कोणीच ठरू शकत नाही. आणि मग एवढा पाऊस पडतो की आपल्या कल्पना शक्तीच्या पलीकडे पाणी जातं. आणि हे कशामुळे होतं? पुन्हा तेच क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग. मग हे कशामुळे होतं? तर त्याच्या मुळाशी जाऊन आपण हा कृती आराखडा तयार केलेला आहे. दरड कोसळण्याचा प्रकार हा सुद्धा आता वाढलेला आहे. म्हणजे हा केवळ एखाद्या विभागापुरता नाही, तर काही महिन्यांपूर्वी माझ्याकडे सिक्कीमचे मुख्यमंत्री आले होते. आता सिक्कीम हा डोंगराळ प्रदेश, म्हणजे संपूर्ण वस्ती ही डोंगराच्या उतारावरती अशी वसलेली आहे. तिथे सुद्धा आता दरडी कोसळत आहे. जो मी उल्लेख केला जे धरण, ती सुद्धा दरड कोसळली. आता आपण ज्या विभागात आहोत, म्हणजे मी आता वर्षामध्ये आहात, तुम्ही सह्याद्रीवरती आहात, आपल्या बाजूची दरड गेल्या 1-2 वर्षापूर्वी कोसळली होती. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या बघितल्यानंतर हे पुढचे जे काही एकूण अनुमान आहे ते भयानक आहे. कारण दरडी कोसळतात, अनेक घरं, अनेक जीव त्या मातीखाली, ढिगाऱ्याखाली येतात. मदत पोहोचण्याच्या आधीच बहुतेक सगळे त्या मातीखाली गाडले गेलेले असतात. आपल्या हातात काहीच राहत नाही. तर आपण मुंबईचा हा आराखडा करतोच आहोत. मुंबईमध्ये सुद्धा डोंगर उतारावरती वस्त्या आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला काम करायचंय, त्यांचे पुनर्वसन करावं लागणार आहे. राज्यामध्ये सुद्धा इतर ठिकाणी, जसं गेल्या वर्षी एक आपल्या महाडच्या बाजूला एक दरड कोसळली आणि गावच्या गाव गेलो मातीखाली. म्हणजे तिथे मी गेलो असताना तिथे जे काही त्यातून वाचले होते ते सांगत होते की आमच्या समोर आम्ही बघतोय आणि काही क्षणात वरनं मातीचा ढीग खाली आला आणि होत्याचं नव्हतं होऊन गेलं. हे सगळे धोके वाढत चाललेले. मग नुसतंच आपण एखादी दुर्घटना घडल्यानंतर अश्रू गाळायचे का? मग त्याच्यामध्ये दुर्दैवाने जे जीव गमावतात त्यांना मुख्यमंत्र्यांकडनं मदत जाते, कुटुंबियांना काही जातं नाही, अशावरती नाही. ते जीव वाचले पाहिजेत, जीव वाचवण्यासाठी पावलं उचलली गेली पाहिजेत. आणि ती वाचवायची असतील तर मला असं वाटतं हा कृती आराखडा केवळ कागदावरती न राहता तो कृतीमध्ये उतरला पाहिजे, कृतीत उतरला पाहिजे. याचं कारण असं, आज मुंबईवरती बोलताना माझ्या हातात जो कागद आहे तो त्याच्यामध्ये फार भयानक असं आहे. म्हणजे आजचं हे 2022 आता झाला, एक फटाफट दिवस चालले. जानेवारी गेला, फेब्रुवारी, मार्च आता अर्धा होत आला, हे वर्ष निघून जाईल. 2050 पर्यंत मुंबईच्या 4 विभागांचा 70% आणि साधारणतः नरिमन पॉईंटचा 80% भाग हा पाण्याखाली जाण्याचा अंदाज आहे. हा अंदाज आहे. जर हा अंदाज खरा ठरला तर काय हा होईल? मग हे जर आपल्याला आधी अनुमान कळलं असेल तर अंदाज चुकवण्यासाठी आपण काय करू शकतो, म्हणून हा कृती आराखडा आहे. आणि या कृती आराखड्यामध्ये मुंबईने आज पुढाकार घेतलेला आहे.
मला अभिमान नक्कीच आहे, कारण महाराष्ट्र हा देशाला नेहमी दिशा दाखवतो. त्या राज्याची ही मुंबई राजधानी, त्याच्यामुळे माझ्या मुंबईने देशाला दिशा दाखवलेली आहे. मी अपेक्षा एवढीच व्यक्त करतो की हा आपल्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हे वर्ष सुरू आहे. मुंबईने पाऊल पुढे टाकलेले आहे. जर देशाने ठरवलं की जे मुंबई करते ते संपूर्ण देश करेल, केवढं मोठं काम होईल. कोणीतरी करायला पाहिजे, हे मुंबईने केलेलं आहे. आणि मुंबईचं अनुकरण या बाबतीत जरी देशाने केलं तरी आपण जगाचं काय होईल जग बघेल. कारण बाकी सुद्धा जगातल्या महत्वाची शहरं आणि देश हा मी म्हणेन एका चळवळीमध्ये सहभागी होत आहे. पण मुंबई जे काय करते, मुंबईने हा कृती आराखडा कसा तयार केलेला आहे, ठीक आहे. इतर राज्यातल्या म्हणजे देशातल्या इतर राज्यांनी आणि शहरांनी जर मुंबईशी सल्लामसलत करायची एक शक्यता वर्तवली तर मुंबई तयार आहेच. कारण आपल्याला राज्याप्रमाणे देश सुद्धा महत्वाचा आहे. आणि देश म्हणजे जशी मुंबई या देशातली पहिली एक नगरी ठरले, तर तसा आपला हिंदुस्थान हा जगातला पहिला देश ठरू शकतो जर त्यांनी या आपल्या देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात हा जर का निश्चय केला की आम्ही पर्यावरणीय बदल लक्षात घेऊन आता शाश्वत विकास, हा विकास जो करणार तो शाश्वत असेल आणि पुढच्या पिढ्यांचं आयुष्य सुखकर कसं होईल तो एक भाग लक्षात घेऊनच आम्ही विकास करू, हे जर का ठरवलं तर मला असं वाटतं देशाच्या स्वातंत्र्याला एक सोनेरी झळाळी येईल. आणि त्या एका निश्चयाची, त्या एका दिवसाची मी वाट पाहतो. पुन्हा एकदा या कृती आराखड्यामध्ये आणि या कृतीमध्ये जे जे सहभागी झाले त्या सर्व तज्ञांचं आणि सहकाऱ्यांचं त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Dhanyavad, sir. Before I close the event, I would just like to thank everyone for being gathered here today. I would like to stress that while this is the end of a 2-year journey of making the climate action plan, it's also the start of almost a 30-year journey of implementing